त्यामुळे आता आपण कार्यक्रमाच्या शेवटाकडे आलेलो आहोत आणि जाताना आपण सगळ्यांचं तोंड गोड करणार आहोत. माझ्याकडूनही तुम्हाला दिवाळीच्या अनेक शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला सगळ्यांना चांगली कामं मिळू देत, जसं त्या मॅडमनी सांगितलं की जुन्या कलाकारांना सुद्धा काम मिळालं पाहिजे. तर संगीताताईंसारख्या अनेक जे कोऑर्डिनेटर्स आहेत त्यांनी यांचा जरूर विचार करावा असं मी अशी मी विनंती करते. आणि इथे जे अनेक अजून कोऑर्डिनेटर्स असतील त्यांनाही माझा हा संदेश दिला जावा, ही विनंती माझी पोचवली जावी, कारण त्यांना काम मिळालं पाहिजे. मीही अशा मताची आहे की डेटाबेसवर प्रोड्युसर्सनी त्यांचं नाव ठेवलंच पाहिजे आणि त्यांना प्राधान्य दिलं पाहिजे. इनफॅक्ट कारण ते प्रोफेशनल आहेत, त्यांना इतका अनुभव आहे. तर आता आपण पुन्हा एकदा मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देते आणि या संघटनेला तुमची मदत आम्हाला झाली पाहिजे ही तुमच्याकडनं टीम वर्कची मी अपेक्षा करते. आणि टाळी एका हाताने वाजत नाही. वर्षात एक दोन मिनिट. आज या संघटनेच्या कामाच्या सुरुवातीच्या निमित्ताने आपण सगळेजण भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात आलात आणि आम्ही आपलं स्वागत केलं. आपण कधीही या, हे आपलंच घर आहे, आपलं नेहमी स्वागत आहे. दिवाळीच्या शुभेच्छा प्रदेशाध्यक्षांनी आपल्याला दिलेल्या आहेत, त्याचा कधी कसं ठरवायचं ते ठरवा आणि आपण त्याप्रमाणे करू. आणि जसं बावनकुळे साहेबांनी सांगितलं की केंद्र सरकारच्या काय त्याच्या अंडर काय येतं, राज्य सरकारच्या अंडर काय येतं याचा आपण व्यवस्थित विचार करू आणि त्याचं मार्गदर्शन तुमच्याकडनं घेऊ, कारण आमचं कधी कधी अज्ञान असतं. मग आता माझंही अज्ञान असतं, हे राज्य सरकारकडे आहे असं मला वाटतं पण ते केंद्र सरकारकडे असतं. तर हे बायफर्केशन अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्याप्रमाणे आपण तसं सगळं नियोजन करू, पुढच्या वेळेला भेटू. तर आता आकाश भरत साहेब आभार प्रदर्शन करणार, कारण ती अतिशय महत्त्वाची गोष्ट असते. आभार प्रदर्शन करताना थोडे माझ्यावर नाराज असते, निर्मात्यांची बाजू मी घेतली नाही, पण आमच्या सगळ्यांकडून तुम्हाला दिवाळीच्या पुन्हा एकदा शुभेच्छा. धन्यवाद. हॅलो. हां सर, मी नाराज वगैरे काही नाही, कारण मी निर्माता नंतर आहे, प्रथम मी अभिनेता सुद्धा आहे आणि अभिनय करावा करायला मिळावा म्हणून मी निर्मिती क्षेत्राकडे वळलो. माझी व्यथा वेगळी आहे. तर तुम्ही किशोर कुमार कार्यक्रमाचा आभार प्रदर्शन करतो. आज राष्ट्रीय चित्रपट कामगार संघटनेचा आपला तसा स्थापना दिवस ही म्हणावा लागेल. आज खूप चांगल्या दिवशी चांगल्या प्रकाराने चांगल्या ठिकाणी आणि खूप मान्यवरांच्या उपस्थित आपल्या ह्या संघटनेचं उद्घाटन आणि पहिली सभा झालेली आहे. सभाध्यक्ष माननीय श्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांचे आपण प्रथम आभार मानतो. संघटनेचे मुख्य मार्गदर्शक आणि गुरुजी श्री माधव भंडारी सर यांचे सुद्धा अगदी कळकळीने आपण सगळे आभार मानतोय. तसेच संघटनेचे सल्लागार माधव कुलकर्णी सर यांचे आभार पण मानतोय. आपल्या अध्यक्षा माननीय वर्षा उसगावकर ताई यांचे आपण आभार मानतोय. तसेच आज काही प्रॉब्लेममुळे निशिगंधा ताई येऊ शकल्या नाही, त्यांचे आपण आभार मानतोय. भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश यांनी आपल्याला सभागृह उपलब्ध करून दिले, त्याबद्दल आपण त्यांचे आभार मानतोय. तसेच सभागृहातील सर्व कर्मचारी